नमस्कार, युअर रेसिपी बुक मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते। आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण दिवाळी विशेष सिरीज सुरू केलेली आहे। यामध्ये दिवाळीचे काही पदार्थ पाहिलेत आणि आजही असाच एक दिवाळीचा सर्वांचा आवडता पदार्थ आपण बनवतोय। या पदार्थाबद्दल सांगायचं म्हणजे या पदार्थामध्ये घातले जाणारे सर्व साहित्य जे आहे ते तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। एखादं साहित्य नसेल स्किप केलं तरीही चालेल। खरं तर या पदार्थामध्ये घातले जाणारे सर्व साहित्य जरी आपण कमी जास्त करू शकत असतो तरीही त्यातलं प्रत्येक साहित्याचं व्यवस्थित समतोल साधला गेला पाहिजे, तरच या पदार्थाची चव अतिशय उत्तम तयार होते आणि हा पदार्थ खायलाही अप्रतिम लागतो। हो, अगदी बरोबर ओळखलेत तुम्ही, हा आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा। आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवतोय। दिवाळीच्या फराळामध्ये केला जाणारा सगळ्यात सोपा पदार्थ म्हणायला हरकत नाही। पण बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, आपण चिवडा खातो, मग त्या चिवड्यामध्ये खूप सारे शेंगदाणे येतात, कधी कधी फुटाण्याची डाळच सापडत नाही, तर कधी खूप तिखट लागतो। बऱ्याच वेळा हळदीचं प्रमाण जास्त झाल्यामुळे चिवडा लालसर न दिसता थोडासा काळपट दिसतो। कढीपत्त्याचं प्रमाण जास्त झालं तर नुसताच पाला खावा लागतो, तर लसूण अगदी शोधावा लागतो। बऱ्याच वेळेला असे काही गोष्टी घडतात, त्यामुळे चिवड्यामध्ये प्रत्येक साहित्य प्रमाणबद्ध घालणं खूप गरजेचं आहे। इथं भाजक्या पोह्याचा चिवडा बनवत असताना सर्व साहित्य अगदी प्रमाणबद्ध मी दिलेलं आहे। पदार्थ तळायचे कसे, चिवडा फोडणी कसा घालायचा ज्याच्यामुळे तो लालसर तयार होईल, छान खमंग आणि खुसखुशीत असा तयार होईल, यासाठी भरपूर टिप्स आज तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत। चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर चिवडा बनवण्यासाठी इथं मी भाजके पोहे घेतलेले आहेत अर्धा किलो। आज आपण अर्धा किलो पोहे वापरून चिवडा बनवतोय। तयार होणारा चिवडा हा 1 किलोच्या प्रमाणामध्ये तयार होतो। इथं किराणा दुकानातून मी भाजके पोहे आणलेले आहेत। तर हे जे पोहे आहेत ते आपल्याला सर्वात आधी चाळून घ्यायचे। तर हे पहा, असे मस्त खुसखुशीत असे पोहे मी दुकानातून आणले। आता दुकानातून हे पोहे आणले ना, तर सर्वात आधी आपल्याला चाळून घ्यायचे। तर आपले थोडे पोहे चाळून घेऊयात आणि याला आपल्याला चाळून घ्यायचंय। चाळत असताना याच्यामध्ये ना असे जर खराब झालेले पोहे किंवा जास्त भाजून काळे झालेले पोहे जर असतील तर ते काढून टाकायचे। तर संपूर्ण पोहे आपण इथे चाळून घेऊयात। चाळत असताना याच्यामध्ये जर काही भातकुटे असतील, काळे झालेले पोहे असतील, तर ते सगळे पोहे काढून घ्यायचे। हे पोहे पोत्यामध्ये बांधून ठेवलेले असतात, त्यामुळे याचा बराचसा भुगा तयार झालेला असतो, पावडर तयार झालेली असते, त्यामुळे पोहे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे। पोहे चाळून झाले की आपण एका बुट्टीमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सगळे पोहे चाळून घेऊ। असे काळे झालेले पोहे आणि हे पहा, अशी यातली पावडर जी तयार झाली होती ती सुद्धा आपण चाळून घेतली। हा संपूर्ण कचरा आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि या पद्धतीने पोहे स्वच्छ करून घ्यायचे। पोहे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत। लगेच चिवड्याला फोडणी देऊयात। तर फोडणीसाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा मी तुम्हाला दाखवते। तर पोहे आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करतोय, तर वजनी प्रमाणात पोहे घेतले, तर इथं सर्व साहित्य मी वजनी प्रमाणामध्ये तुम्हाला सांगणार आहे। सोबतच ज्यांना वाटीचं प्रमाण हवं असेल तर त्यांच्यासाठी मी सर्व साहित्य वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा दिलेलं आहे। त्यामुळे कोणत्याही पद्धतीने पोहे तुम्ही फोडणी घातले तरीही तुमचा भाजक्या पोह्यांचा चिवडा अजिबात बिघडणार नाही। तर सर्वात आधी साहित्य काय काय घेतले ते पाहूयात। तर त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत शेंगदाणे। शेंगदाणे आपण घेतलेले आहेत इथं 125 ग्रॅम। फुटाण्याची डाळ म्हणजेच याला डाळवं सुद्धा म्हटलं जातं, इथं घेतलेलं आहे 50 ते 60 ग्रॅम। त्याचसोबत सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, वजनाने 30 ग्रॅम आहेत। सोललेला लसूण घेतलाय। लसूण सोलत असताना पूर्ण सोललेला नाही, असा अर्धवट सोललेला लसूण घेतलाय, वजनाने 50 ग्रॅम असून साधारण 3 गड्डी इथं मी लसूण सोलून घेतलेला आहे। यासोबत 4 कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत। कढीपत्त्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। फोडणीसाठी आणि आपण हे सर्व साहित्य तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे 150 ग्रॅम। आता या सगळ्याचं आपण वाटीचं प्रमाण बघूयात। तर इथं आपण 3/4 कप शेंगदाणे घेतलेत, अर्धा कप फुटाण्याची डाळ, 1/3 कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, पाव कप लसूण, कढीपत्त्याची पानं वेगळी केल्यानंतर अर्धा कप ही कढीपत्त्याची पाने होतील आणि पाऊण कप तेल घेतलेलं आहे। इथे गॅसवरती मी कढई गरम करत ठेवली आहे, यामध्ये घेतलेलं संपूर्ण तेल घालून घेऊ।
तेल आपलं गरम होतंय तोवर आपण काय करायचंय, इथं जो लसूण आपण घेतलेला आहे ना, तर थोडंसं ठेचून घ्यायचंय. किंवा आता मी इथं खलबत्त्यामध्ये ठेचणार नाहीये, तर हे लाटणं घेतलंय, याला आपण हलकंसं क्रश करून घेऊ. तेल आपलं मध्यम गरम करून झालं की यामध्ये सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण शेंगदाणे यामध्ये घालत आता हे शेंगदाणे आपण साल तडकेपर्यंत किंवा आतपर्यंत खमंग भाजेपर्यंत तळून घेऊ. शेंगदाणे तळण्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्यायचंय. गॅस आपला मध्यम ठेवायचा आणि शेंगदाणे तळून घ्यायचे. म्हणजे मग ना शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात, म्हणजे छान भाजले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. जर अगदी कडकडीत तेलामध्ये तुम्ही शेंगदाणे तळायला घेतलात ना, तर वरून अगदी पटकन रंग बदलतो आणि शेंगदाणे आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. तर हे पहा, शेंगदाणे असे तडकेपर्यंत मी तळून घेतले, छान आतपर्यंत तळले गेलेले. याला तेल निथळून कढईतून काढून घ्यायचे. तळून झालेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एवढ्या वेळामध्ये तेल आपलं चांगलं गरम झालेलं असतं, त्यामुळे यानंतर आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. खोबरे सुद्धा मध्यम आचेवरती हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊ. साधारण अर्धा ते 1 मिनिटमध्ये खोबऱ्याचे काप सुद्धा व्यवस्थित लालसर तळून घेतले. खूप जास्त सुद्धा लाल करू नका, नाहीतर काय होतं, कढईतून काढल्यानंतर सुद्धा ना अजून त्याची कुकिंगची प्रोसेस सुरू असते आणि खोबरं अजून कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे ते कडवट सुद्धा लागू शकतं. त्यामुळे हलका सोनेरी रंग आला ना की खोबरं तेलातून काढून घ्यायचं. आता यानंतर आपल्याला फुटाण्याची डाळ तळून घ्यायची. फुटाण्याची डाळ तळत असताना ना खूप जास्त वेळ तळायची नाही, कारण ही डाळ आधीच भाजलेली असते आणि जर तुम्ही खूप जास्त भाजलीत ना किंवा तळून घेतली तर कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे पहा, फुटाण्याची डाळ अशी तेलात घातली ना की याला भरपूर असा फेस येतो. हे पहा, साधारण अर्धा मिनिट झाल्यानंतर याच्यावरचा फेस बराचसा कमी झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. याचा अर्थ डाळ आपली व्यवस्थित भाजली गेलेली आहे. डाळ सुद्धा कढईतून काढून घेऊ. आता यानंतर आपण ठेचून घेतलेला किंवा क्रश करून घेतलेला लसूण तळून घेऊयात. लसूण सुद्धा आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, लसूण व्यवस्थित तळला गेला पाहिजे. लसूण जर कच्चा राहिला ना, या लसणाच्या आतमध्ये जो ओलसरपणा तसाच राहिला तर त्या ओलसरपणामुळे चिवडा सुद्धा आपला मऊ पडू शकतो. त्यामुळे लसूण आतपर्यंत छान असा कुरकुरीत तळला गेला पाहिजे. हे बघा, हलक्या सोनेरी रंगावरती लसूण तळून झाला. याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. पानं सगळी वेगळी करून घेऊया. इथे मी कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आणि सुती कापडाने यातलं पाणी सगळं टिपून कोरडा करून घेतलेला आहे. हा कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता पण असं मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. हे पहा, इथे आपण सर्व साहित्य तळून घेतलेलं आहे. तळून घेतलेलं संपूर्ण साहित्य आपण आपल्या पोह्यांवरती घालून घेऊ. आता संपूर्ण साहित्य पोह्यांवरती घातलं ना याला एकदम मिसळून घ्यायचं. जर आपण ना डायरेक्ट याच्यावरतीच फोडणी ओतली तर जे आपले हे कढीपत्ता आहेत किंवा जो लसूण आहे यामध्ये सगळं तिखट मीठ जाऊन बसतं आणि चिवड्याला फारसं लागलं जात नाही. किंवा लसूण आणि कढीपत्ता खाताना तो घास खारट लागू शकतो. त्यामुळे हे सर्व साहित्य पोह्यांमध्ये सुरुवातीला व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हे बघा, हे सगळं व्यवस्थित मिसळून झालं. सर्व साहित्य तळेपर्यंत ना तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं असतं. त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं, कारण यामध्ये आपण तिखट मीठ हळद घालणार आहे. तर अगदी कडकडीत तेलामध्ये आपण फोडणी तयार केली ना तर तिखट आणि हळद करपू शकतं. त्यामुळे तेल आपलं थोडंसं कोमट करून घेऊ. तर इथं जे आपण सर्व साहित्य तळण्यासाठी तेल वापरलं होतं तेच तेल मी फोडणीसाठी वापरते, कारण सर्व साहित्य तळत असताना त्या सगळ्याचा स्वाद या तेलामध्ये उतरलेला असतो. त्यामुळे इथं मी हेच तेल वापरणार आहे. तुम्हाला जर नसेल वापरायचं
एवढ्याच प्रमाणामध्ये म्हणजे साधारण एक 5 ते 6 चमचे होईल इतकं तेल यामध्ये शिल्लक राहिले. तेवढं तेल तुम्ही दुसरं वापरलं तरी चालेल. आता गॅस बंद करून मी तेल थोडंसं कोमट करून घेतलं. त्यानंतर पुन्हा गॅस सुरू केलेला आहे. आता लगेच याची फोडणी तयार करून घेऊ. तर फोडणीसाठी सर्वात आधी आपल्याला यामध्ये घालायचे मोहरी. तर इथं मी तेल पुन्हा मध्यम गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुलली की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. चिवड्यामध्ये बरेच जण जिरे घालत नाहीत. तुम्हाला जर नाही घालायचं तरी नाही, स्किप केलं तरी चालेल. जिरे घातल्यानंतर मात्र मी गॅस बंद केलाय, कारण यानंतर आपण पावडर मसाले घालतोय. तर अगदी कडकडीत तेलामध्ये पावडर मसाले घातले ना तर ते पटकन करपतात. तर आता मी गॅस बंद केलाय. यामध्ये घालायचे 2 मोठे चमचे पांढरे तेल. छोटा पाव चमचा हिंग घालूया. अर्धा चमचा हळद. हळद घालताना खूप थोडी घाला, कारण हळदीचं प्रमाण जास्त झालं आणि जर ती तेलामध्ये करपली तर चिवडा आपला काळपट दिसतो. त्यामुळे हळद अगदी थोडीशी घालायची. 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. इथं मी झणझणीत चिवडा करते त्यामुळे तिखट जास्त वापरले. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि रंग सुरेख येण्यासाठी 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता पोह्यांमध्ये मीठ सुद्धा व्यवस्थित मिसळलं जावं यासाठी मी फोडणीतच घालतेय. तर साधारण 1 मोठा चमचा इथं मी मीठ घेतलेला आहे. मीठ चवीनुसार तुम्ही घालू शकता. याला मिसळून घ्यायचंय. ही फोडणी अशी परतून घेतली. छान सुरेख रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर फोडणी इथं तयार करून झालेली आहे. त्याला एकदा मिसळून घेतलंय. तयार करून घेतलेली फोडणी आपण या चिवड्यावरती घालूया. बुट्टी अशी फिरवत फिरवत आपल्याला हे एकजीव असं मिसळून घ्यायचंय. तर चिवडा इथं एकसारखा मी मिसळून घेतला. आत्ताच पाहू शकतो तुम्ही काय सुरेख रंग आलेला आहे. जसा वेळ जाईल तसा चिवडा गार होईल आणि तिखट मीठ अजून यामध्ये मुरलं जातं आणि चिवड्याचा रंग जास्त फुलून येऊ लागेल. तयार झाला आपल्या भाजक्या पोळ्यांचा खमंग खुसखुशीत असा चिवडा. इथे आपण भाजक्या पोळ्यांचा चिवडा कसा बनवायचा ते पाहिलं. अगदी प्रमाणबद्ध आणि भरपूर टिप्स सोबत आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथं वापरत असताना अर्धा किलो भाजके पोहे वापरले. तयार झालेला हा चिवडा 1 किलोच्या प्रमाणामध्ये तयार होतो. आणि हा चिवडा जो आपण तयार केलाय, हा चिवडा खात असताना प्रत्येक घासाला अगदी व्यवस्थित शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, भाजलेला लसूण, तळलेले कढीपत्ता सगळं अगदी व्यवस्थित एकसारखं खायला मिळतं. खूप सुंदर सुरेख खुसखुशीत असा हा चिवडा आपला तयार झालेला आहे. चला तर मग दिवाळीच्या या फराळासोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर फराळाच्या रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.